तळलेले मासे आणि माशाचं सर हे कोकणी मालवणी लोकांचे आवडतं जेवण आहे. हे जेवण बघितलं मालवणी माणसाचे घात 4 घात जास्त जातात. मग हे जेवण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. मी कुक विथ प्रज्ञा चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला बांगडा फ्राय आणि रावस फ्राय आणि बांगड्याच्या डोक्याचा सार आणि रावसच्या डोक्याचा सार करून दाखवणार आहे. चला तर माझ्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी बांगडे घेतले आहेत. 5 बांगडे आहेत, 2 रावस आहेत. आता काय करणार, मी डोके आहेत ना त्याची सारात घालणार आहे आणि बांगड्या फ्राय करणार आहे. कशी करायची मी तुम्हाला दाखवते. पहिले मी साफ करून घेते. इथे मी मिरची घेतली आहे आणि थोडेसे धणे घेतले आहेत, छोटे 2 चमचे. 8-9 मिरच्या घेतल्या. आता तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना तशा मिरच्या घ्यायच्या. आता इथे मी गरम पाणी करून घेतलं. गरम पाण्यात मी भिजत घालणार आहे. हे झाकून ठेवणार आहे. इथे मच्छी साफ करून घेतली आहे. हे बघा, त्याच्या मच्छीमध्ये मीठ हा भरपूर आंबट असतो ना, 2-2 पुचं घालायची, जास्त नाही घालायचं, एकदम भरपूर पण नाही घालायचा. हे बघा, इथे मी 1 चमचा हळद घातली आहे आणि मिक्स करून घेते. याला फक्त मी मीठच लावलं, बाकी काय लावलं नाहीये. आणि ह्याला मी हळद, मीठ आणि आगळ एवढं लावून ठेवलंय. इथे मी ओलं खोबरं घेतलंय, कांदा घेतलाय, लसूण घेतली आहे, टोमॅटो घेतलाय. टोमॅटो ऑप्शनल आहे, टोमॅटो नाही घातला तरी पण चालेल, पण त्या साराला कसं चव पण चांगली येते आणि थिकनेसपणा पण चांगला येतो, म्हणून टोमॅटो घेतलाय. तर टोमॅटोची गरज नाही आहे. इथे मी फोडणीसाठी थोडासा कांदा घेतला आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. एवढंच साहित्य घेतलंय. आणि इथे मी बेडगी मिरची आहे ना, ती मी भिजत घातलेली आणि धणे आहे त्याच्यात, ते भिजत घातलेले. एवढं साहित्य घेतलं. आणि याला कोकम लागणार आहे. ती कोकम मी तुम्हाला नंतर दाखवते. मी याच्यात काढून नाही घेतली कोकम. तर आता मी मिक्सर लावून घेते पहिला. बघा, वाटण लावून घेतलंय. आता मी याला फोडणी घालते. तूप तापलाय मी. आता मी याच्यात तेल ओतलं, छोटे 2-2.5 चमचे तेल ओतलं. तेल पण जास्त पण नाही घालायचं. सारना जास्त तेल फोडणीला घातलं तर कडवट लागतं. मच्छी टाकलंय, चांगलं तापलं आणि लसूण घालते. हे बघा, लसूण चांगले लाल करून घ्यायचे. आता इथे गॅस थोडा बारीक ठेवायचा. लसूण आणि कांदा जास्त करपला नाही पाहिजे. तर तांबूस रंगावर फक्त आला पाहिजे तो. हे बघा, आता यात ना किंचितची हळद घालणार आहे. हे बघा, चांगलं भाजलंय. आता ना काय करायचं, हे बघा, आता फोडणीला घालायचं ना, झाकण ठेवायचं पटकन. ती फोडणीची वाफ असते ना, ती बाहेर गेली नाही पाहिजे. हे बघा, ढवळून घ्यायचं. भांडं वगैरे धुवून आपलं जेवढं पाहिजे ना तेवढं पातळ करून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये वाटलं तर मिक्सरच्या पाहायचं भांड्याचं पण धुवून घ्यायचं. त्याला पण चिपकलेलं असतं खोबरं, ते पण धुवून घ्यायचं. हे बघा, अजून हे घट्टच आहे. अजून थोडं याच्यात पाणी ॲड करते. हे बघा,
एवढं बस. आता हे बरोबर झालं. हे बघा, आता याच्यात ना मी कोकमा घालते. कोकमा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवली नव्हती, पण सांगितलेलं की मी कोकमा घालणार आहे. बघा, कोकमा अशी चिपकलेली असतात, ती मोकळी करायची आणि घालायची. आणि गॅस आता इथे बारीक ठेवायचं, त्याला उकळी यायला द्यायची. आधी मच्छी नाही सोडायची, आधी उकळी जेव्हा येते ना, असं वाटतं ना, असं होतं उकळी येते तेव्हा मच्छी सोडायची. सुरुवात इथे साराला उकळी आली आहे. आता छोटे छोटे बुडबुडे आले. आता यात मच्छी सोडून घ्यायची. डोक्याकडचा भाग आहे ना, त्याचं ते फक्त मी या सारात टाकलेत, कारण आमच्याकडे सारातली मच्छी जास्त कोण खात नाही. आणि इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकदा ढवळून घ्यायचं, सारखं सारखं ढवळायचं नाही. हे मासे आता तळायचे आहेत, म्हणजे फ्राय करायचे आहेत. आता या माशांना मी मसाला लावून घेते. जसं तुम्हाला तिखट आवडेल ना, तसा तुम्ही मसाला लावायचा. इथे मी थोडं तांदळाचं पीठ घालणार आहे, त्याला छानपैकी त्याला कोटिंग घेतं, म्हणून मी थोडं तांदळाचं पीठ लावणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. हे बघा, छानपैकी असा मसाला लावून घ्यायचा. साराला उकळी येते, गॅस बारीक ठेवायचा. इथे मी रव्यामध्ये हळद आणि मसाला मिक्स करून घेतलाय. तुमच्या आवडीप्रमाणे इथे हळद आणि मीठ मिक्स करून घ्या, असं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. सार बाजूच्या शेगडीवर ठेवते आणि इथे मी मच्छी फ्राय करून घेते. इथे मी तवा तापत ठेवलाय. तवा तापलाय, त्यावर आता मी तेल ओतते. आपल्याला जेवढं पाहिजे ना तसं तेल ओतायचं. इथे तेलामध्ये मी लसूण टाकली आहे. लसूणचा चेचून टाकायची आणि ते लसूणचा फ्लेवर आहे ना, तो तेलामध्ये उतरला पाहिजे, म्हणजे आपल्याला मच्छी छान लागते. उग्र लागत नाही, खाल्ल्यानंतर गळ्याकडे पण येत नाही. तर ही लसूण चांगली पहिली भाजून घेते. लसूण बघा तेलामध्ये चांगली लाल झाली आहे. आता मी इथे मच्छीला रवा लावून फ्राय करून घेते. चांगलं रव्यामध्ये त्याला बुडवून घ्यायचं आणि तव्यावर ठेवायचं. आणि थोडंसं वरून तेल सोडते आणि छानपैकी मच्छी तळून घ्यायची, म्हणजेच फ्राय करून घ्यायची. इथे साराला उकळी आली आहे. मी गॅस बंद केला, गॅस बंद करते. एवढंच उकळी, जास्त पण उकळी द्यायची नाही साराला, कारण मासे नाही तर विरघळणार सारामध्ये. तर मी गॅस बंद करते. एका साईडने मच्छी भाजली आहे, आता मी परतून घेते. छानपैकी भाजली, जास्त पण भाजायची नाही, एकदम करपवायची पण नाही, एवढा कलर आला पाहिजे. आणि वरून थोडंसं तेल ओतायचं.
तर इथे मच्छी फ्राय करून झाली आहे. तर ही कशी साईडला सरकून घ्यायची आणि मध्ये परत ही मच्छी तिथेच मध्ये भाजणार आहे. तोपर्यंत ही साईडला मच्छी सरकवली ना अजून चांगली फ्राय होते. आता राहिलेली मच्छी मी अशीच फ्राय करून घेणार आहे. चांगला रवा लावायचा आणि असंच जरा फ्राय करून घ्यायचं. आणि हे मच्छीच्या पोटामध्ये अंडी होती, त्याला रवा लावून फ्राय करून घेते. आता इथे मी थोडंसं तेल सोडते आणि फ्राय व्हायला देते. मच्छी फ्राय करून झालेली आहे. हे बघा इथे मच्छी फ्राय झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि थोडा मी गॅसवर असंच ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने मग बघा खायला घ्यायची. थोडा मी गॅस अशीच ठेवणार आहे. हे बघा बांगडा फ्राय करून झालेला आहे. तर मी जेवण वाढते. ते भात घेतलाय, बांगडा आणि रावस. हा बघा बांगडा आणि रावस सेमच दिसतोय. हे बघा इथे मी आमटी घेतली आहे. हे बघा आणि चपात्या, गरम चपात्या. हे बघा जेवण वाढलंय. या सगळ्यांनी जेवायला. जेवण वाढलंय. आता फिश थाळी तयार झाली आहे. हे 2 बांगड्याचे तुकडे आहेत. हा रावस आहे. इथे सार आहे. सारामध्ये एक मच्छी घातली आहे. इथे भात आहे, चपाती. असं जेवण कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन आणि सेम अशी माझ्या पद्धतीने माझी रेसिपी करून बघा, छान होते. चला तर बाय.